महात्मा बसवेश्वर यांच्या जयंती निमित्त शहरात विविध ठिकाणी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे कोपरगाव तहसील कार्यालय येथे नामदार माननीय आशुतोष काळे यांनी जगज्योती महात्मा बसवेश्वर यांना अभिवादन केले. तसेच समतानगर सर्वे नंबर 198 मध्ये 10 लाख रुपये निधीतून बांधण्यात येणाऱ्या लिंगायत समाजाच्या सभा मंडपाचे नामदार आशुतोष काळे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. यावेळी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष ओमप्रकाश कोटेही यावेळी उपस्थित होते. कोपरगावच्या नवे महाराष्ट्राच्या लिंगायत समाजाच्या स्मरणात राहणार आहे. तुमचा लिंगायत समाज प्रमाणे केवळ अल्पसंख्याक नाही या भागामध्ये, तरी आमदार साहेबांनी त्याची दखल घेतली. आता आमचा समाज प्रामुख्यानं नांदेड, परभणी, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या सीमावर्ती भागामध्ये आहे. ज्याप्रमाणे शिवजयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती मोठ्या प्रमाणात आपल्या भागामध्ये साजरी होती, तशा लाखोच्या संख्येनं मिरवणुका आज त्या भागामध्ये निघत आहेत. आणि मला अभिमान या गोष्टीचा आहे की या सर्व समाज बांधवांचं राज्य पातळीवर नेतृत्व करण्याची संधी मला या कोपरगाव शुभेच्छेमुळे मिळालेली आहे. आमची लिंगायत संघर्ष समिती जी आहे, जिचा मी अध्यक्ष आहे, प्रदीपने आत्ता सांगितलं त्याप्रमाणे 2000 अधिवेशनामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी शासकीय पातळीवर बसवेश्वर जयंती साजरी करण्याचा निर्णय घेतला. 2014 आम्ही जे काही आंदोलन केलं होतं कराडला तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या निवासस्थानासमोर, त्यामुळे आमच्या ज्या 352 पोटजाती आहेत त्यातल्या 14 पोटजातींना ओबीसीचं आरक्षण मिळालेलं आहे. आणि हे सगळं शिस्त आपलं कोपरगावमधून शिस्त. आम्ही या ठिकाणी अति अल्पसंख्याक जरी असलो तरी महाराष्ट्राचं राजकारण लिंगायत समाज शिजवतो. त्याचप्रमाणे मंगळवेढा ही जी बसवेश्वरांची कर्मभूमी आहे त्या ठिकाणी महाराष्ट्र शासनानं जवळपास 52 जागा अलॉट केलेली आहे, निधी अलॉट केलेला आहे. ती जी स्मारक समिती आहे तिच्यावर 4 आमदारांसह माझाही त्यामध्ये शासनानं समावेश केले. परत लवकरच उभं राहील, परंतु त्यापेक्षा मला इथलं महत्व जास्त वाटतं की या कोपरगाव तुम्ही जो निधी दिलेला आहे दादा, की आम्ही हे जे समाज भवन आहे याला जगज्योती महात्मा बसवेश्वरांचं नाव देणार आहे. परंतु नाव जरी समाजाचं असलं तरी कोपरगावचे सर्व नागरिक या मैदानाचा, या जे काही आपण समाज मंदिर बांधणार आहोत याचा लाभ घेऊ शकतील. आमची तर अशी कल्पना आहे की या समाज मंदिरामध्ये हे समाज मंदिराचं रूपांतर उद्योग मंदिरामध्ये व्हावं, या ठिकाणी वेगवेगळे व्यवसाय उभे राहावेत. ज्याप्रमाणे आमच्या समतामध्ये आम्ही अगरबत्ती तयार करतो, कापूर तयार करतो, पेटीकोट तयार करतो, असे उद्योग या आजूबाजूच्या परिसरातल्या महिलांनी, सुशिक्षित बेरोजगारांनी या ठिकाणी उभे करावेत. तुम्ही जे काही समाज मंदिर बांधून देणार आहात याचं आम्ही अतिशय चांगल्या प्रकारचं सुशोभीकरण करू. आमचा उत्साह एवढा वाढलेला आहे की आमचे ज्येष्ठ दिगंबरप्पा लोहारकर यांनी आत्ताच अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर क्रांती सूर्य जगज्योती बसवेश्वर महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने कोपरगाव नगर परिषदेला वैशिष्ट्यपूर्ण निधीची उपलब्धता सरकारच्या माध्यमातून करून दिली. त्या निधीमध्ये आपल्या या समाजाच्या मंदिरासाठी 10 लाख रुपये त्या निधीमधून उपलब्ध करून दिले. त्याचं भूमिपूजन आज या ठिकाणी होतं. भूमिपूजन प्रसंगी या ठिकाणी उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काकासाहेब कोयटे, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्वच समाजातील बंधू आणि भगिनी. आता वेळ तसंच फारच जास्त झालेला आहे, अक्षय तृतीयेच्या निमित्ताने सगळ्यांकडे उपास करून जेवायला आहे, ज्यामुळे मी फारसा वेळ घेणार नाही. परंतु महाराजांचा सर्व इतिहास प्रदीपजींनी सांगितलंय त्याप्रमाणे समता, महिलांचा सन्मान, लोकशाही मार्गाने सर्व गोष्टी प्रक्रिया सर्व महाराजांनी त्या ठिकाणी 12व्या शतकात त्या ठिकाणी चालू केली. त्याची प्रेरणा घेऊन आजही आपण या ठिकाणी काम करतो. म्हणून अतिशय महत्वाचा दिवस आजचा म्हटलं तर वाव ठरला. आणि म्हणून महाराजांची जयंती शासनाने साजरी केलेली आहे, आपण देखील त्या ठिकाणी साजरे करणं गरजेचं आहे. परंतु
आपला समाज आपण म्हटलं का अल्पसंख्याक मध्ये देखील अल्पसंख्याक, परंतु थोडे जरी असले परंतु अतिशय हुशार आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपले सर्व समाजातील बंधू आणि वगैरे काम करताय. आता काका तर राज्याचं नेतृत्व करताय, पण संस्थेचं समाजाचं पण आपण करताय. तसेच आपले साखरे पाटील यांचं देखील मोठा व्यवसाय त्या ठिकाणी आहे. तसेच डी एन मार्ट भुसारे आता येवल्यापर्यंत पोहोचलेले, नाशिक पर्यंत जाणार आहे. असे अनेक उदाहरणं आपल्या सर्व समाज बांधवांचे आहे का ज्या ज्या ठिकाणी ज्या ज्या क्षेत्रामध्ये आपण काम करता तिथे चांगल्या पद्धतीने काम करण्याचा प्रयत्न आपला असतो आणि चांगलं काम त्या ठिकाणी होत असत. म्हणून आपल्या सर्वांच्या शब्दाला विचारांना अनेक लोक जुडलेले. आपण सांगितलं का 400 महिला आपल्या उद्योगामध्ये काम करतात. रामराव जंगम अशा सर्व आपल्या ऐकण्यातले किंवा आपल्या विचाराशी जुडलेले अनेक लोक आहेत. म्हणून निश्चितपणे चांगलं काम जिथे होत असेल आपण त्या ठिकाणी असतात. आपल्या सर्वांचं प्रेम कर्मवीर शंकरजी काळे साहेब, माजी आमदार अशोकरावजी काळे साहेब यांच्यावर मागच्या काळामध्ये राहिलेलं आहे. इथून पुढच्या काळामध्ये देखील असंच प्रेम माझ्यावर ठेवावं अशी विनंती करतो. आपल्या सर्वांनी मला संधी उपलब्ध करून दिली म्हणून हे सर्व काम होऊ शकते. त्याचाच भाग म्हणून आपल्या सर्व महिलांचा जो महत्वाचा पाण्याचा प्रश्न आहे त्याच्यासाठी देखील निधी आणण्याचं काम मी केलेलं आहे. आता ठीक आहे, आपली अपेक्षा नव्हती तरी देखील मी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला आहे. भविष्य काळामध्ये स्पेस भरपूर मोठा आहे. काल आम्ही इथे कार्यक्रम केला, शाखेचं उद्घाटन पलीकडच्या भागामध्ये केलं आणि इथं सभा. म्हणून या परिसराचं म्हणजे आता डेव्हलपमेंट सगळी इकडंच होते, म्हणून इकडं काम होणं गरजेचं आहे. त्या हिशोबाने अजून निधी जर या कामासाठी लागला तर निश्चितपणे तो उपलब्ध करून देण्यात येईल. पण आता सांगितलं का समाज मंदिर जरी असलं पण या ठिकाणी उद्योग मंदिर म्हणून याचा वापर केला जाईल आणि सर्वच समाजातील बंधू आणि भगिनी असतील त्यांना काही व्यवसाय करण्याची इच्छा असेल, नवीन एक सेटअप करायचं असेल तर इथून सुरुवात त्यांची झाली पाहिजे. तर असं एक चांगलं म्हणजे नुसतं समाज मंदिर ब जयंती पुण्यतिथी याच्यासाठी न करता तर वर्षभर त्याचा वापर एक चांगल्या कामासाठी होईल याचं मनामध्ये समाधान मध्ये या ठिकाणी आहे. योग्य ठिकाणी आपण निधी दिलेला त्याबद्दल समाज बंधू आणि भगिनींचे काकांचे सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. एक चांगलं काम या ठिकाणी होईल. नगरपालिकेचं कोणी आलेलं आहे का? यावेळी राज्य सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, प्रदीप साखरे, अमोल राजूरकर, गिरीश सोनेकर, संदीप सावतडकर, श्याम चंगम, संजय लोहारकर, दीपक हिंगमिरे, अमोल साखरे, संतोष सवंडके, राजेंद्र सावतडकर, गोपीनाथ निळकंठ, सतीश निळकंठ, वाल्मिक निळकंठ, ललित निळकंठ, गणेश निळकंठ, संजय लोहारकर, संदीप सावतडकर, सौ सुवासिनी कोयटे, स्वाती कोयटे, मंगल साखरे, शकुंतला सावतडकर, रजनी भुसारी, कोमल राजूरकर, श्वेता सावतडकर, दीपाली नलगे, प्रीती साखरे, नीलिमा लोहारकर, वंदना झळके, मीनाक्षी वाळेकर, संदीप वरपे, धरमशेठ बागरेचा, सुनील गंगुले, माजी नगरसेवक वीरेन बोरवके, मंदार पहाडे, राजेंद्र वागचौरे, दिनकर खरे, मायादेवी खरे, कार्तिक सरदार, वाल्मिक लहिरे, संदीप नलगे, नगर परिषद अभियंता सुनील जाधव आदींसह समाज बांधव उपस्थित होते. डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी. डी न्यूज वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.